फ्रेंड्स, मी सोनाली कवडे स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती। तर आज आपण बनवणार आहोत पातीच्या कांद्याची भाजी, ती पण माझ्या पद्धतीने। चला तर आपण भाजी करायला सुरुवात करूया। तर या ठिकाणी मी घेतलेली आहे पातीच्या कांद्याची एक जुडी, तिला मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता खूप कवळी भाजी आहे ही। त्याचबरोबर याचे जे कांदे आहेत ते मी काढून घेतलेले आहेत, त्याचं वरचं देठ काढून घ्यायचे आपल्याला आणि त्याचे बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो जो कांदा आहे तो आपल्याला या भाजीमध्ये वापरायचा आहे। त्यानंतर एका साइडला मी पॅन मध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं। जवळपास 2 चमचे तेल मी गरम करून घेतलेलं आहे। त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची। मोहरी छान तडतडल्याच्या नंतर जिरे टाकून घ्यायचे। जिरे छान फुलल्याच्या नंतर यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या। त्या सध्या आपल्याला व्यवस्थित छान तळून घ्यायच्या। त्यानंतर जो आपण कांदा बारीक चिरून घेतलेला होता तो टाकायचा आहे आणि त्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे। खूप जास्त लाल नाही करायचे, अगदी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचे। आणि शक्यतो पालेभाज्या ज्या वेळेला आपण बनवतो त्यावेळेला जर लसणाची जी पेस्ट आहे ती शक्यतो वापरायचं टाळायचं, कारण जो लसूण आहे तो आपल्याला ठेचून घ्यायचा आहे। त्यामुळे भाजीमध्ये जो लसणाचा फ्लेवर आहे तो खूप छान पद्धतीने येतो। आता तुम्ही बघू शकताय आपलं जे लसूण कांदा व्यवस्थित छान पैकी तळून झालाय। यामध्ये आपण एक टोमॅटो घेणार आहोत। तर टोमॅटो छान मी बारीक कट करून घेतलेला आहे आणि पिकलेला टोमॅटो घ्यायचा, त्यामुळे भाजीला छान अशी आंबट टेस्ट येते। आता याला छान परतून घ्यायचे। त्यामध्ये पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे। त्याला सध्या छान परतून घ्यायचे आणि टोमॅटो मध्ये मीठ टाकल्यामुळे जो टोमॅटो आहे तो लवकर शिजतो आणि मऊ पण पडतो। अगदी अर्ध्या मिनिटामध्ये तुम्ही बघू शकताय जो आपला टोमॅटो आहे तो छान असा शिजला आहे। तर यामध्ये आपण टाकणार आहोत लाल तिखट। तर या ठिकाणी मी 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि ह्या भाजीमध्ये शक्यतो लाल तिखटच टाकायचं, कारण भाजीला खूप छान चव येते लाल तिखटमुळे। आता त्याला सध्या आपल्याला तेलामध्ये छान आपण तळून घेतलेला आहे। त्यानंतर जो आपली भाजी आहे ती आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि ही भाजी खूप कवळी आहे, त्यामुळे म्हणजे आपल्याला मिक्स करतानाच ती खूप लवकर मिक्स पण होते आणि या भाजीचे जे पाणी आहे ते सध्या याला सुटतं। त्यामुळे आपल्याला भाजी शिजवताना एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज पडत नाही। तर आता याला सर्व ठिकाणी व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचंय आणि तुम्ही बघू शकताय कोवळी भाजी असल्यामुळे पटकन मिक्स झालेली आहे। छान असं त्याला थोडं थोडं पाणी पण सुटलेलं आहे। आता यामध्ये आपण टाकणार आहोत मुगाची डाळ। तर मुगाची डाळ या ठिकाणी मी अर्धा ते 1 तास पाण्यामध्ये भिजत घातलेली होती, ती आपल्याला छान भिजल्याच्या नंतर ह्या भाजीमध्ये टाकायची आहे। तर या ठिकाणी तुम्ही हरभऱ्याची डाळ किंवा मसूरची डाळ पण टाकू शकता। तर मुगाची डाळ टाकल्यामुळे भाजीला छान चव येते आणि खायला सध्या छान आहे। त्यामुळे तुम्ही बघू शकताय मस्त मी मुगाची डाळ टाकून घेतलेली आहे। त्याला छान हलवून घ्यायचे। त्यानंतर फ्रेश अशी कोथिंबीर टाकून घ्यायची, त्याला सध्या छान हलवून घ्यायचे। आता तुम्ही बघू शकताय 2 ते 3 मिनिटांमध्ये ही जी भाजी आहे ती बनून तयार होते आणि याला जे आता जी डाळ टाकलेली आहे ती आपल्याला शिजवून घ्यायची। त्यासाठी आपल्याला या ठिकाणी झाकण ठेवायचे आणि झाकण ठेवल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये कोणतंही पाणी टाकायचं नाहीये, कारण त्या पातीच्या कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे त्याच पाण्यामध्ये आपली जी डाळ आहे ती शिजते। परंतु जर तुम्हाला असं वाटत असेल की पाणी टाकायचे किंवा टाकायची गरज पडत असेल तर तुम्ही एक्स्ट्राचं पाणी वरचं ॲड करू शकता। त्यानंतर तुम्ही बघू शकताय 3 ते 4 मिनिटाच्या नंतर भाजी मस्तपैकी शिजलेली आहे, डाळ पण शिजलेली आहे। त्यानंतर आपण टाकणार आहोत 2 चमचे दाण्याचा कूट, भाजून घेतलेले शेंगदाण्याचा कूट आहे तो टाकल्याच्या नंतर 2 मिनिटं परतून घ्यायचे आणि आपली जी कांद्याची जी पात आहे ती आपली गरमागरम अशी भाजी तयार आहे, तुम्ही बघू शकताय। आणि स्पेशली ही भाजी थंडीच्या दिवसामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये येते, त्यामुळे नक्की आवर्जून करून पहा आणि खूप लवकर होते, कमी साहित्यामध्ये होते आणि खाण्यासाठी पण अप्रतिम आहे। आणि टोमॅटो आणि कांद्याचा जो फ्लेवर आहे तो ह्या भाजीमध्ये खूप जास्त छान लागतो। तर टिफिनसाठी किंवा तुम्ही घरी सध्या बनवू शकता। अगदी मुलं लहान माणसं अगदी आवडीने ही भाजी खातात। तर ही भाजी तुम्हाला गरम गरम भाकरीसोबत किंवा तुम्ही पोळीसोबत पण खाऊ शकता। फ्रेंड्स, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि सोनाली कवडे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू फॉर वॉचिंग।